नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण कोकण स्पेशल थंडगार असं कैरीचं पन्ह कसं बनवायचं ते पाहणार आहोत। कैरीचं पन्ह बनवण्यासाठी इथे मी 2 कैऱ्या घेतल्या आहेत। इथे एका वाटीमध्ये साखर आणि 1 वाटी गूळ घेतला आहे। कैरी उकडल्यानंतर आपल्याला जसं लागेल तसं आपण गूळ आणि साखर वापरणार आहोत। त्यानंतर मीठ घेतलं आहे, वेलची पूड आणि भाजलेली जिरेपूड। आता या ज्या कैऱ्या आहेत त्या एका भांड्यामध्ये घेऊन थोडंसं पाणी घातलंय। आता हे भांडं कुकरमध्ये ठेवून 2 शिट्ट्या काढून आपण या कैऱ्या उकडून घेऊया। उकडलेल्या कैऱ्या थोड्या थंड झाल्या आहेत। आता आपण त्या सोलून घेऊया। आता कैरीचा गर काढून यातली ही पांढरी कोय बाजूला काढूया। तसेच सालाला असलेला गर आपण चमच्याच्या सहाय्याने बाजूला काढून घेऊ। कैरीचा सगळा गर काढून झाला आहे, तो आता आपण मिक्सर मध्ये घालूया। यामध्ये 1 वाटी गूळ, या साखरेतील 4 चमचे साखर, वेलची पूड, 1 चमचा मीठ आणि भाजलेली जिऱ्याची पूड घालूया आणि हे सर्व साहित्य पाणी न घालताच वाटून घेऊया। आपला हा कैरीचा गर वाटून झाला आहे। आता हा आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया। तुम्हाला हवा असल्यास गूळ व साखर घातलेला हा कैरीचा गर फ्रीज मध्येही तुम्ही स्टोअर करू शकता। एका भांड्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घेतलंय। आता यामध्ये आपण वाटून घेतलेला 2 चमचे कैरीचा गर घालूया आणि हे पन्ह छान ढवळून घेऊया। तयार झालेलं पन्ह ग्लास मध्ये गाळून घेऊया। बर्फ घातलेलं थंडगार असं कैरीचं पन्ह आता पिण्यासाठी तयार आहे। आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राईब करा।